नमस्कार. मराठी पाककला किचनमध्ये मी दीप्ती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कांद्याची गोल भजी. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. बेसन, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, सोडा, जिरपूड, ओवा, पाणी आणि कांदा घेतलाय बारीक चिरून, तेल. मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकते. 1 वाटी कोथिंबीर टाकते. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरापूड, ओवा हा थोडा मी हाताने चुरून घेते. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. मी ह्याच्यात थोडं थोडं करून बेसन टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला ह्याच्यामध्ये जेवढं बेसन लागेल तेवढंच आपल्याला टाकत जायचंय. अजून ह्याच्यात थोडं बेसन घालते. आपल्याला ह्याच्यामध्ये अजून थोडं बेसन लागणार आहे. जसं आपल्याला बेसन लागेल तसंच आपण टाकणार आहोत. आपल्याला आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे ह्यामध्ये. मी अजून ह्याच्यात थोडं पाणी घालते. मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण सोडा टाकून घेऊया. यामध्ये मी अर्ध्या चमचापेक्षा थोडा जास्त सोडा टाकते. मिक्स करून घेते. हे मिक्स करून झालंय. आता मी गॅसवरती कढई ठेवते. आता मी गॅसवर कढई ठेवले. त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलेले आहे आणि मी आता त्याच्यामध्ये भजी सोडणार आहे एक एक करून. बघा, असे थोडं मध्ये मध्ये थोडी गॅप पाहिजे भजीच्या. मस्त फुलून वर येतात बघा. अशा एक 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 सोडत जायचंय. आता यांना पलटी मारून घ्यायच्यात. आपली भजी बघा थोडी लालसर झाले. सगळ्या अशाच करून घ्यायच्यात आपल्याला. स्मेल सुद्धा मस्त येतोय. मी नक्की करून बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबा. म्हणजे त्याच्याने काय होईल, माझ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता आपल्या ह्या भजी झालेल्या आहेत. त्या मी काढून घेते डिशमध्ये. आपली आता कांद्याची गोल भजी बनवून तयार आहे. ती तुम्ही सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणी बरोबरही खाऊ शकता. पुदिन्याची चटणी बनवायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी आय बटनमध्ये दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला ही भजी आतून कशी झाली ती दाखवते. हे बघा, पूर्ण शिजले, मस्त झाले.
एकदम मस्त झाली आहे भजी। तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। खूप सुंदर झाली आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर अतिशय एकदम मस्त लागते। त्यामध्ये सांगा की तुम्हाला ही भजी कशी वाटली ती, आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा, म्हणजे त्याचं ह्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।